आणि आपल्या कोट्यातलो यांच्याने नाश्ता काढल्याने तुम्ही बघू शकता. बापरे, ह्या काय खरवस ट्रेन बंद पडली तरी खाना काय बंद पडता नाही. खायत राहू खावा. रात्रीचे 11:30 वाजले आणि यांचा जेवण केला नाही रेल्वेवाल्यांचा म्हणून त्यांच्याने आंबे काढले नाही. डाळ, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, शिरा घाल त्याच्यात आणि भात आणि अमूलचा दही, चपाती पण मजबूत थाळी आहे. ते का जड झाला माझ्या पोरा काय बघ. ते सर्व आम्ही आणलं आणि हे विठ्ठलने दिलेले. हा, बोलेकरांचे आणि हे विठ्ठलने दिलेले 4 होते, 2 आम्ही संपवलं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, गावात इलो, गोंधळ झालो, गावात मजा केलं, थैसून वेंगुर्ल्यात इलो, वेंगुर्ल्यात मजा केलं आणि आता निघूचा टाइम झालेलो. तर आता वाजल्यात आमचे 3:30. आमच्या 5ची तेजस एक्सप्रेस हा. आम्ही आता कुडाळका जातो. आता तयारी वगैरे झाली आहे दीपालीच्या घराकडसून. आता आम्ही निघतो. पार्थ आमका सोडू घेणार म्हणजे बायची गाडी आहे ती आमका कुडाळात सोडणार. म्हणजे आम्ही आता 4 वाजेपर्यंत निघू, 4:30 पर्यंत कुडाळात पोहोचू आणि 5च्या तेजसने आम्ही 11, 11:30 पर्यंत ठाण्यात थैसून डोंबिवली. तर मंडळी, हा आमचा प्रवास तर सुरू झालो. बॅगो बिगो पॅक केला आणि आता आम्ही निघतो. गणपती बाप्पा मोरया. हाय सर्व भावी बॅग घेता आणि ह्या पिशवीशिवाय आमचं गाव तर कम्प्लीट होणार नाही. त्यामुळे ही पिशवी आम्ही घेतलेली आहोत. हे 2 बॅगो आहेत. एक बॅग आम्ही अगोदरच मुंबईत पाठवलं आणि आमका सोडूसाठी पाव शिलेलो. तुम्ही बघू शकता तो बघ, काळोख केला ना पूर्ण. अक्षरशः पावसाळी वातावरण झालेला, वारो बिरो सुटलो. हा बघा, पत्रे बित्र राजा आमका नेऊ गेलो आणि पाऊस तर भरपूरच लागता आणि ह्या पावसात फुल आम्ही आता निघतो. चला चल गे. मी आणि जिया पुढे बसतो. सर्व भिजूक झाला. स्टेशन का येऊन पोचलो आणि आतमध्ये जातो आता आम्ही. ह्या सुंदर कुडाळ स्टेशन आमचं. पाऊस लय बाबा येता, गडगडता मारणाचा. थांबा, घाबरू नको, आम्ही गावातच आहोत. दरड कोसळल्यामुळे ट्रेन लेट मी गावात होतो आणि दीपाली जे केस होते ते एकदम मेसी होते. म्हणजे असे कुरळे वगैरे, करली वगैरे होते कुरळे. तर तसे होते. कारण त्याचा होता, आम्ही प्रोडक्ट घेतलं होतं आणि आम्ही नेलव नाही. म्हणजे आता बॅगेत जागा नाही, नको नेऊया. पण असं वाटतं आता नेलं असतं तर बरा झाला असता. दीपालीचे केस एकदम ते म्हणजे कुरळे होते, एकदम स्ट्रेट वाटले नव्हते. तर त्या प्रोडक्ट तुमका दाखवतो. केस भारी होतात, म्हणजे 5 मिनिटात फक्त एवढा भारी प्रोडक्ट हा तुमका आम्ही 2 मिनिटात दाखवतोय आणि नंतर गावचं व्हिडिओ आमचं ट्रेनचं सुरू होईल. तर चला तुमका दाखवतो, पटापट बघा, तुमच्या पण लय फायद्याचं. तर केस धुतलाय मी, 70% सुकल्या, थोडे शेवल्यात. आणि ह्यो हा अगारोचा हेअर स्ट्रेटनर आणि हँड ग्लोव्ज पण घातल्या ना. आणि एक हँड ग्लोव्ज. या पॉवर बटन हा चालू बंद करायचा. ह्याच्यात 5 हीट सेटिंग असतात आणि टेम्परेचर अप टू 210 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत वाढवू शकता. ह्यो सिरम हा तो लावून घेते आधी केसांका. आता तुम्ही बघू शकता मी याच्यात फिरवते बघा. आणि लगेच नुसतं काय नाही फक्त ब्रश फिरवचा आणि लगेच स्ट्रेट होतं. या ब्रशच्या अँटी स्काल डिझाईनमुळे टाळूका चटके बसत नाही. तसाच ऍडव्हान्स आयोनिक टेक्नॉलॉजीमुळे फिझीनेस कमी करता आणि केस पण एकदम शायनी होतात. 2-4 वेळा फक्त फिरवलंय, काय नाही, ब्रश सारखंच. आणि हे बघा एकदम प्लेन झाले. आणि हे बघा इकडचे धुतल्यानंतर त्याच्यात काय हातच नाही लावलेलं, तसे वाटतात ते. हे बघ कसले वाटतात ते, प्लेन वाटतं. म्हणजे खाली जाऊचा झाला तुम्ही लगेच केला 2 मिनिट. ब्रश सारखंच आहे, फनियासारखा फनी भवणला काय झालं. आणि त्या दुसरा खायचा आता दुसरा पण हा व्हॉल्युमायझर, म्हणजे त्यांना केसांना व्हॉल्यूम मिळतं. आता कसे म्हणजे केस सुकतात पण एकाच वेळी आणि व्हॉल्यूम पण होतात, म्हणजे असं समसिंग होतात. असे व्हॉल्यूम येतं, म्हणजे असं घनदाट वाटतं थोडेसे. तो पण दाखवतो का, थांबा. तर ह्यो हा अगारोचं व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर, म्हणजे हेअर ड्राय पण होतं आणि व्हॉल्यूम पण देतं हेअर का. आणि ह्याच्यातनं 3 स्पीड आहे बघा, इकडे खाली दाखवतो. पहिलं म्हणजे लो टेम्परेचर हाय स्पीड, मीडियम टेम्परेचर लो स्पीड आणि हाय टेम्परेचर आणि हाय स्पीड.
गोल फिरवायचं असं हा आतमध्ये जसा हवा तसा तसं हवा तसं आता पुढचे करू शकता. हे स्ट्रेट दिसतं एकदम येस आणि हे स्ट्रेटनरचे आहेत प्लेन एकदम आणि हे व्हॉल्युमायझरने केलेले एका थोडंसं व्हॉल्यूम हा ते कशामध्ये जास्त असे फुगलेले वाटतात जरा हे वाटतं. आणि तुम्ही ते हे पण करू शकता मग कर्ल पण करू शकता. थोडे थोडे घेऊन ना कर्ल पण करू शकता. तिकडे कसे पण यूज करू शकता गरगरावू शकता भारी आहे. आणि पकडूसाठी म्हणजे गरम झाला ना तर हाई पण पकडू शकता. ह्याच्यात असलेल्या अँटी स्कॅल्डिंग टिपमुळे टाळूका चटके बसत नाही. सिरॅमिक टूरमलाईन कोटिंग केसांचा कुरळेपणा कमी करता आणि चमक वाढवता. तुमका जर प्रोडक्ट हवे असेल तर ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो त्याने तुम्ही परचेस करू शकता. आणि आता आम्ही जातो ट्रेन मध्ये. चला कुडा स्टेशन का तर उतरलो आणि हय सर्व बॅग बिग आंबे बिंबे ठेवलं आणि मरणाची गर्दी आज मुंबईत जाणार यांची. हे सर्व आंब्याचे बॉक्स आहेत आमचे आणि ती बॅग जिया आहे आमचा थंड्यावला कारण पाऊस पडता मरणाचा तो बघा. चला बॅगो बिगो घेवा आंबे घेवा आधी 4 बॉक्स आहेत आंब्याचे. खतरनाक पावसा खतरनाक हे चल चल लवकर. लय बेकार अवस्था लय पाऊस पडता हे बघा. कुडाळ डेपोची आजची अवस्था लय बेकार आहे. लय गर्दी आहे. हे बसला ना बरोबर जिया काय ऍडजस्ट करा आजचा दिवस. तर मंडळी आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि आमची कुडाळवरून ट्रेन निघाली आणि हाय निघाल्या बसल्या बसल्या हाय नाश्ता येला त्या तुम्ही बघू शकता. भावी जे आमचं नाश्ता करत काय समोसा की काय केक होतो आणि काय होतं आईस्क्रीम आहे की काय केक हा 3 समोसे कुरकुरे भुजिया भुजिया. तर अजून थोडी ट्रेन खाली आहे माझ्या मते आता कणकवलीत भरात सर्व होय ना जिया. हे नको का आपले आणलेले आहेत ना खाजी आपले खाजी आहेत भरपूर. माझा तर थयच आहे का माझी सीट आहे. तर आहे तेजसचा नाश्ता यांच्याने बाजूक केल्याने आणि आपल्या कोट्यातलो यांच्याने नाश्ता काढल्याने तुम्ही बघू शकता. बापरे ह्या काय खरवस खायचं होतं शिरसाट मिठाईवाले वेंगुर्ला. परत असाल तुम्ही वेंगुर्लात असाल तर नक्की घेऊन बघा. आणि बाकी काय आणि हे कोणाचे झंडे का सगळ्यांचे ऍड करा तुम्ही. आणि यांचं जेवण आहे आपला व्हेज आ. कोण खाणार कोण खाणार व्हेज त्यांना सांगा आम्ही व्हेज नाही खायत म्हणून. काय आपला आता कोलंबी आहे ना कोलंबी मसाला आई शपथ. मग व्हेज कोण खाणार मी खात आहे टेस्ट बघतोय. घेऊया आपण टेस्ट करूया एक घेऊया बस. पण आपले 3 आता आणि आंबे पण आहेत ना वेंगुर्ला हापूस. कोणाचा बर्थडे हा केक कापत असतो भावीचा रोजच असता बर्थडे. मी एक वेगळं फेकलो गेलाय त्यामुळे माझी हालत होता. खरवस खाऊन झालो आहे तो आणि हय आता यांच्याने फोडल्याने काजूगर परत डेअरी मिल्क म्हणजे यांची काय मजाच आहे अक्षरशः लय मजा आहे यांची. आमचं छोटं सबस्क्रायबर आमका भेटू गेलो 10 चिपळ्यांक भेटू गेलो. खायचो डबा तुमचं बाजूच होता हा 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 बरोबर होय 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 ओके थँक्यू व्हिडिओ बघ. तर आमची गाडी आता कणकवली स्टेशन का थांबली आहे आणि पूर्ण लफडा झाला की पुढच्या गाडीचा इंजन खराब झाला त्यामुळे होय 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 बाकी काय मस्त मस्त होय होय. तुम्ही खायचे मी ऍक्च्युली वैभववाडीचो पण आचऱ्यात माझं सासरवाडी आहे. होय हो नाही होय खय आता गाव मुंबईत गाव ह्या गाडी का नाही या नाही
दुसऱ्या गाडी घाल. मासे विषय घेतला. होय होय मासे घेतलं. ही आहे बसलेली आहेत. हे बघा आवाज येत नाही. हाय हाय करतात तो. हे बाबा आवाज येता काहीतरी गाडी चालू होत नाही तर. हाय. तर आता बघू कधी चालू होता ती. आम्ही आतमध्ये जाऊन बसतोय. टीसी पण बाहेर इले आहेत आमचे. सिंगल ट्रॅक आहे ना आपले. पण ते तो पाचशे सायडिंगला आलं ते निघून गेले. आपण आता जाताना आपल्याला मुश्किल वाटते. आता किती वेळ थांबात काय? अर्धा तास ते थांबत. चालत चालत मरू दे. ट्रेन बंद पडली तरी खाना खाय बंद पडता नाही. खायत राहू खावा. तर मंडळी आता आम्ही कणकवली गाव आणि आमचा जा जेवण येणारा त्या रत्नागिरी येणारा होय ना. म्हणजे अजून कणकवली का जा म्हणजे रत्नागिरी जाऊ 2 तास लागतील. तोपर्यंत ह्यांका भूक लागली. वाजले 7:30. मग ह्यांच्याने आणलेली कोलंबी तुम्ही बघू शकता. कोलंबी आणि चपाती. तर ते व्हेज जेवण त्या रत्नागिरीत आम्ही बहुतेक जेव. पण तोपर्यंत आम्ही जेवतो कोलंबी आणि चपाती. देवगड हापूस नाही वेंगुर्ला हापूस. तर म्हणजे आम्ही आता जेवतो. जेव्हा जेव तुम्ही माका पण आहे वाढल्याने कोलंबी आणि चपाती. तर आता आम्ही तुटून पडतो. नाही बरोबर. ट्रेन लेट झाली ना 2 तास. 6:15 वाजल्यापासून 7:15 वाजेपर्यंत कणकवलीकच होतो आम्ही. 2 तास लेट ट्रेन. गेलो असं परवडलं. आपल्याकडे म्हणजे कसा फोटो होतो म्हणून सैन्याचा खाना होता म्हणून आपण जगलो. म्हणजे अजून पण आमच्याकडे लास्ट काय आंबे आणि काजूगर पण. म्हणजे जरी 2 दिवस ट्रेन मध्ये राहतो तरी आम्ही राहू शकतो. एवढं आमच्याकडे साठो हा. 2 दिवस आम्ही लढू शकतो. एवढा सैन्याचं साठो तो भरलेलो आहे. भाई दाखवलेच नाही साठो. खायचो एक फोडलो सर्व पिकलेले. खायचो एक बॉक्स फोडलो तरी 2 डझन होऊ शकता. आता रत्नागिरी 10 वाजता. हा 2 तास झाले. आता 8:30 9:30 10:30 पर्यंत. 10:30 वाजता लोकांचं जेवण येणार. रत्नागिरी जेवण झालेलं 7:30 वाजता आमचं जेवण झालं. तेव्हा लोकांचं जेवण येत तेव्हा आमचा पण येणार व्हेज. तेव्हा पण आपण जेवू शकतो. हा आपण जेवणार. 3 थाळ्या मिळतात. व्हिडिओ जंगलातलं होतं ना त्याच्यामुळे आवडतं. हे बघतो व्हिडिओ लावून आमचाच व्ह्यू दिसत. हे काय तुम्ही झोपा आता. कणकवली आली का उठा जेव का. हा रत्नागिरी कणकवली गेलो. रत्नागिरी का उठा. हो काय जेवण आता बघणार नाही जेवणार नाही तर मग आंबे झोपणार तो डायरेक्ट खाण्या का उठतो. रात्रीचे 11:30 वाजले आणि यांचा जेवण खायला नाही रेल्वेवाल्यांचा. म्हणून त्यांच्याने आंबे काढले नाही. खाऊ का. आणि जी आहे झोपला. भाविका नको झाले ना. फर्स्ट टाइम भाविका नको झाला. रात्र झाली ना. भावी एक झोप काढून उठला. हा झोप काढलं. मी पण काढलं झोप. माहिती काय खातास. बाकीच्यांचं जेवण अजून येलं नाही. पण आम्ही आपले कोलंबी खाऊन झालो. हो आम्ही डबा आणलो होतो म्हणून असे लोक जेवली नाही अजून. तुम्ही जेवण नंतर काय खातास आता. जेवल्यानंतर नाश्ता. दरड कोसळली विलवडे. कधी ट्रेन जाईल काय माहिती आता. पण आपले झाले ना सर. दरड कोसळली की दरड हटवूक गेलो ना त्यामुळे भूक लागली. आणि हे आंबे बघ असले आहेत ते देवगड हापूस. नाही हे काय खा. वेंगुर्ला हापूस. याच्या वाटेची मी खाते. ठेवून द्या. तर उद्या खायचं सकाळी उठल्यावर. जियाची मध्यान रात झाली. सकाळी पण आहेच असणार.
जिया झोपेसून उठला आंबे खाऊसाठी आणि हा आंबे खाता जिया. आणि हे सरकारी जेवण इलेला आणि आमचे 3 थाळी होते तर आम्ही ते 2 कॅन्सल केला आमका नको म्हणून सांगितलं आणि 1 ठेवलो आम्ही. तर त्याच्यात काय आधी पहिले पनीरची भाजी, डाळ आहे ना ती का भात आहे खिचडी आहे डाळ डाळ पनीरची भाजी बटाट्याची भाजी शिरो आहे शिरा घाल त्याच्यात आणि भात आणि अमूलचा दही चपाती पण आहात मजबूत थाळी आहे आणि चपात्या तर असा हा त्याच्यातली एकच थाळी घेतली आम्ही होय ना. तुका हवी आहे मागव काय सांग आता. या फक्त आंबे खाऊसाठी उठला होता. आंबो अजून हवं कापू हवा म्हणता हा कापते थांब. कशा जेव ना जेव का हात धुव कशा कवा मँगो फ्लेवर येत मँगोच खातो नाही नाही ते खरा हे झाले ते तळ त्याचो हे झाला तळ कोकण हल्लो आता हाड खालाच ना तळ कोकणात. हे बघ जेवण 11 वाजता 11:45 वाजता आम्ही जेवतो. हे बघा हे दरड कोसळल्यामुळे लपडा झाला सर्व. तुम्ही जेवला लोक एकदा पण नाही हो आम्ही मस्तपैकी जेवलो. तर मंडळी येवा जेव सरकारी जेवण एक जेव घेवा रेल्वेचा पनीर खाऊ घेवा आणि जियाक आमच्या आंबे हवेत तर त्याला कापून देते मी आणि दीपाली काही जेव देत. चव कशी आहे ती सांग दीपाली. क्वांटिटी कमी आहे क्वांटिटी बस झाली ना तुका एकट्या. बटाट्याची भाजी माका चांगली वाटता काय पनीरच्या भाजीत दम नाही दिसत माका. या आमचा ढाकाल होता गेला आता आणि आनंद स्टेशन येता त्यामुळे आम्ही आता उतरून तयारीत आहोत आम्ही. जेव्हा चला तेजस एक्सप्रेस निघाली पण आणि आम्ही उतरलो आणि हे आता सर्व घेऊन जाऊचा मोठा प्रश्न. 2-2 डझनचे 4 बॉक्स परत आमचे 2 मोठे बॅग भावीन एक लावल्या ना कसा घ्यायचा ता समजत नाही. त्याच्यात याची अजून झोप उडाली नाही. चला एक एक घ्यावा बॉक्स. लिप बघा काही हाती 4:45 हे बघा आता वाजले 11 वाजता ठाण्यात पोचणार होती ते सकाळी 4:45 वाजता पोचले. ते का जड झाला माझ्या पोरा काय बघ. चला जियान 2 डझनाचा बॉक्स घेतला ना मी हे बघ 2-2 डझनाचे 2 घेतले दीपालीने 1 घेतल्या ना. तर म्हणजे तेजस एक्सप्रेसने आम्ही घरा गेलो. म्हणजे कोण म्हणत होता इंजन पुढच्या ट्रेनचा इंजन बंद पडला कोण म्हणता दरड कोसळली. तर ऍक्च्युली ती दरडच कोसळली होती पण आमका अगोदर समजला काही इंजन खायच्या तरी गाडीचा बंद पडला. त्यामुळे कणकवली स्टेशन का आम्ही 2 तास होतो. म्हणजे ही किती रात्री 11 वाजता ठाण्यात येणार 11-11:30 दरम्यान ठाण्यात येणारी ती गेली 5 वाजता ठाण्याका सकाळी. म्हणजे एवढं वेळ आमचा प्रवासात गेलो तरी पण आम्ही खुश होतो कारण म्हणजे आमका काय त्रास झालो ना कारण आमच्याकडे भरपूर प्रमाणात मटेरियल होता खाऊचा. म्हणजे त्यामुळे आमका खरंच काय कमी पडले नाही. म्हणजे आमच्याकडे काजूगर होते खरवस होतो त्याच्यानंतर काय होतं आंबे होते चॉकलेटा होती काजूगर म्हणजे सोललेले होते सोलूचे होते म्हणजे असा सर्व सामान भरलेला होता. त्यामुळे आम्ही आणि डबो कोळंबी चपाती आणि मेन म्हणजे ते जेवण होता आमका माहित होता. आमच्या 3 थाळी होते आमचे पण तरी पण आम्ही कोळंबी आणि चपाती घेऊन गेलो कारण आमका माहित होतं ते का चव नसतात त्यांच्या जेवणाका. त्यामुळे आम्ही 7:30 वाजता जेवलो. आम्ही कणकवलीच्या दरम्यानच जेवलो आणि ह्यांका जेवण ह्यांचा येता रत्नागिरी तेजसचा. तर रत्नागिरीत जाऊ किती दीपाली वाजले 11:30 वाजता जेवण इला. म्हणजे 11:30 पर्यंत उपाशी रवचा लागला बाकीच्यांका. आमचा काय नाही आम्ही 7:30 वाजता कोळंबी खाऊन मोकळ झालो. आम्ही 4 चपाती आणि कोळंबी खाल्ले त्यामुळे मागा आणि त्याच्यावर आणखी 2 आंबे त्यांच्याने
टोटल 4 आंबे काय 5 आंबे कापलो, नंतर तो ह्या उठला तेव्हा 1 आंबो, म्हणजे अगोदर 4 आंबे मी धुवून आणलं होतं. टोटल 5 आंबे खाल्लं, काजूगरची 2 पॉकेटा संपवलं, चॉकलेटा, म्हणजे लय मजाच केलं प्रवासात अगदी. म्हणजे काय आमका काय कमी वाटला ना. आणि दुसरा म्हणजे आमका लय जणांचे प्रश्न होते, कारण जातानाच्या लॉग मध्ये पण तुमका तिकीट कन्फर्म मिळता कसा. तिकीट कन्फर्म अजिबात मिळत नाही. मी काढून जाते, मला कधीच भेटत नाही. आमका तिकीट ह्या traveltrip.com वालो आमका काढून देतो, जो माझा मित्रच आहे. पण मी तुमका सांगते, आपल्याला माहित असता कधी जाऊचा कधी येऊचा, 10 वेळा आपल्याला जाऊचा लागता. traveltrip.com वाल्या हमखास तुमका तिकीट देत, पण त्याची प्राइस पण तेवढे असते. म्हणजे ते प्रीमियम तात्काळ मध्ये मारता आणि त्याची प्राइस लय वाढत जाता. खरं सांगते तुमका 2 महिने अगोदर, आता गणपतीचा पण लिस्ट दिलेला कधीचा कधी का मिळणार का 2 महिन्यापूर्वीचा, तर त्या हे का तुम्ही तिकीट काढा, नाही तुमचे लय पैसे जाते. हा, जर इमर्जन्सी असतात आणि काय तुमका तिकीट भेटत नसेल तर traveltrip.com ला नक्की फोन करा. तुमका हमखास तिकीट मिळा, त्याची गॅरंटी आहे. तर आमका पण कधी कधी आज जाऊचा नसता, उद्या जाऊचा, आमचा कन्फर्म नसता. त्यामुळे आम्ही traveltrip.com का सांगतो आणि आमका हमखास तिकीट मिळतात. म्हणजे 4 पैसे जातात एक्स्ट्रा, पण आमका हमखास तिकीट मिळतात. तर मंडळी, आणि यांच्यानी पण लय साथ दिल्याने 2-2 डझनचा बॉक्स जिया घेऊन, म्हणजे असा बिचारा घेऊन चालला कुडा स्टेशन का. आणि एवढी ती बाबा विजा चमकत होत्या, एवढं पाऊस पडलो होतो आणि त्याचा शेड पण नाही. ह्या खरंच शोकांतिका आपल्या कोकण रेल्वेचा. म्हणजे कुडा स्टेशन मी बघितलंय तर एकदम हायफाय. मी कणकवली रोजच फिरत असते आणि आज पहिल्यांदा मी कुडा स्टेशन का गेलोय, बघितलंय आणि म्हणलं एअरपोर्ट का इल्यासारखं वाटतं अगदी. आणि नंतर आतमध्ये गेल्यानंतर पुढे शेडच नाही आणि पाऊस एवढं लागत होता, ट्रेन मध्ये चढणार कसे. त्याच्यात हे आमचे बॅग हो, आणि मी जियाकडे एक दिलं, जियान असा धरला आणि चालला कायदा, चढला आणि चालला. आणि आंब्याचं बॉक्स घातल्यान वसाड. मी म्हटलं होतं त्या पावसातच ह्या पडणार की का, म्हणजे बॉक्स तर पाडवीतच आणि स्वतः पण पडता वेगळा. म्हणजे आम्ही एवढे धावत गेलो होतो आणि आमचं पहिलो डबो होतो आणि आम्ही होतो 16 नंबर डब्याच्याच. मग ते जाणार कसा, पूर्ण ओपन होता. लय बेकार परिस्थिती आहे कोकण रेल्वेची. तर म्हणजे या सर्वात आम्ही ह्या केलं, म्हणजे एवढा सर्व अडथळे आमका इले. म्हणजे पाऊस, त्याच्यात ते विजा चमकत होते, भिजलो आम्ही, तसं ते एसीत गेलो, प्लस ते आणखी दरड कोसळली, वसाड घाल, आणि ती ट्रेन बिन लेट झाली. तरी पण आम्ही एन्जॉय केलो, कारण आमच्याकडे मटेरियल होता खाऊचा. म्हणून सांगूचा उद्देश यो हा, तुम्ही जर जायत असा प्रवासात तर भरपूर सामान खाना पिना घेऊन जावा आणि एन्जॉय करा. तर हे आता जास्त व्हिडिओ वाढवत नाही. तुम्ही हे बघू शकता, हे बॅग त्याच्यात लिहिलेला देवगड हापूस, पण ऍक्च्युली हा हो वेंगुर्ला हापूस. आणि 1 नंबर हा, आम्ही खाऊन बघितलं. आणि खरवस बिरवस होतो आमच्याकडे, तो सांगितलंच नाही. आणि खरं सांगते, आमचे गाई होते तेव्हा आम्ही खरवस खायचे. ती चव माका इतक्या वर्षात खयच भेटले नाही, मुंबईत तर भेटतच नाही. आणि ही चव माका भेटली शिरसाट मिठाई. ह्या वेंगुर्ला शहरात थंय माका वाटतं बाजार गाडी अड्ड्यातच हा शिरसाट मिठाई. तुम्ही जर यो लॉग बघत असाल आणि तुम्ही वेंगुर्लात असाल तर नक्की जावा आणि खरवस ट्राय करा मुंबईवाल्यांनी. 1 नंबर खरवस हा. म्हणजे माका ती आमच्या गावी आम्ही बनवायची आई आमच्या, ती आठवण येते तो खरवस. आणि मी एवढे खरवस खाल्ले ना, रोज मी गाडी अड्ड्यात इलो त्यात 2-2 डबे घेऊन जायचे. आणि माका वाटतं आम्ही येऊच्या दिवशी पण मी गेलो होतो तेव्हा पण खरवसचे पाव किलो 110 रुपयात डबो हा तुम्ही खाले आयुष्यभर. म्हणजे 110 रुपयावालो एकटो माणूस खाते, एवढा जबरदस्त लागतं खरवस. तर म्हणजे जास्त वेळ काढत नाही, व्हिडिओचा एंड करतो. हे आंबे तुम्ही बघू शकता, वेंगुर्ला आंबे पण एकदम 1 नंबरच. आणि वेंगुर्ला काजी पण आणलं, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे सर्व झंटीवाल्यांचे काजू आहेत, हे एवढे सर्व आंबे आणलं. आणि हे विठ्ठलने दिलेले, हा बोलेकरांचे आहेत, झंटे काजू आहेत. आणि हे विठ्ठलने दिलेले 4 होते, 2 आम्ही संपवलं, 2 हळीत. आणि हे पण शिरसाट मिठाईवाल्याकडेच घेतलं. गुळाचे म्हणजे खोबऱ्याचे वडे असतात ना, मग चुनकापा ही म्हणजे साखरेचे असतात ना, त्याच्यात बटाटा वगैरे घालतात, त्यामुळे ते मला आवडत नाही. आणि हे गुळाचे आणि जास्त दिवस टिकतात, त्यामुळे हे आणलंय. आणि चला हे सर्व घेऊन गेलो मटेरियल. फणस आणून नाही गावले, फणस आम्ही गावात खालो, लय मजा केलो आम्ही. आणि तुम्ही पण व्हिडिओ का लय प्रेम दिलास, असं तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओवर. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसा जावा, कोकण आपला जसा जावा, शिरसाटाकडे जावा, वेंगुर्ल्यात जावा, कायाकिंग करा, त्याच्यानंतर देवगडात जावा, सगळीकडे फिरा, तर कोकणात जावा, मासे खाऊ का. आणि हा व्हिडिओचं एंड करते. बाय. जय महाराष्ट्र. आणि हे व्हिडिओ येऊ का म्हणजे हे मला वाटतं हे कधी झाला, ते एक दरड वगैरे कोसळली, हे आज
आज तारीख 20 ना, काल झाली काल 20 माका वाटतं यो व्हिडिओ येऊ का अजून 4-5 दिवस जातील, कारण अगोदरचे पण लय पेंडिंग आहेत, कारण मीच व्हिडिओ बनवणार, मीच एडिटिंग करणार, मीच पोस्ट करणार, त्यामुळे खरंच लय वेळ जातात. प्लस आता आहे मुंबई गेल्या कामावर जाणार, त्यामुळे ते लेट होत जाणार. तरी माका वाटतं 5-6 दिवस जातील. चला बाय. येवा कोकण आपला जसा